नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युरेका या ऑनलाईन लर्निंग चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्यायची की ज्यावेळेस आपण सायन्स शिकतोय त्यावेळेस आपण काही लाईफ व्हॅल्यूज सुद्धा शिकायच्या आहेत. आणि आज मी हे जे कोट पुटअप करत आहे किंवा हे एक मत आहे आणि दिस इज अ ओपिनियन और दिस इज अ व्यू ऑफ हॅन्स क्रेब्स as we are going to study the Krebs cycle in this session, in this chapter. I have put forth here a sentence or the statement by Hans Krebs. The concept of evolution postulates that living organisms have common roots and in turn the existence of common features is powerful support for the concept of evolution. So this is written by Hans Krebs. म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या वेळी आपण भविष्यामध्ये कुठल्याही फील्डमध्ये जाल त्यावेळेस एक लक्षात घ्यायचं आहे की इथे हॅन्स क्रेब्स यांनी इव्होल्यूशनची जी थिअरी आहे त्याला सपोर्ट केलेला आहे. म्हणजे लक्षात घ्या, आपण दुसऱ्यांच्या मताचा आदर करणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. हे लाईफ व्हॅल्यू इथून शिकून आपण पुढे जायचं आहे. ओके, अँड दिस इज द चॅप्टर which we are going to discuss here, and the chapter is life processes in living organisms part 1. आणि इंट्रोडक्टरी जो पार्ट आहे त्याच्यामध्ये हे आपण लक्षात घ्यायचं आहे की हा पार्ट अतिशय सिंपल आहे, जो 5वी 6वी 7वी पासून आपण शिकत आलेलो आहोत. आणि त्यामुळं इथे मी तुम्हाला काही क्वेश्चन्स दिले होते याआधी, तर हे क्वेश्चन्स आपण इथे थोडंसं एक सुपरफिशियली वी आर गोइंग टू डिस्कस दिस क्वेश्चन्स. There is no need to discuss in more deep. Okay, so let us read these questions. Which are the organ systems in our body? मग आपल्याला माहिती आहेत हे ऑर्गन सिस्टम्स. ओके, यू हॅव टू राईट द नेम्स ऑफ द ऑर्गन सिस्टम्स, दॅट इज डायजेस्टिव्ह सिस्टम अँड ऑल द अदर सिस्टम्स विच इज रेस्पिरेटरी सिस्टम. ऑल द सिस्टम्स you have to name those systems and write it in your notebook. Then what are the different constituents of food? So the constituents of food, they are the main constituents of food and the constituents which are required in a minor proportion. These are the two different types of constituents of food, and here you can say that carbohydrates and proteins or the fats also, they are the main constituents of food, and the other constituents which are vitamins and minerals, they are required by the body in a less amount. म्हणजे विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, हे शरीराला कमी प्रमाणात लागतात आणि कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, फॅट्स हे जास्त प्रमाणामध्ये लागतात. हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं. हे वेगवेगळे कॉन्स्टिट्युएंट्स आहेत. अँड व्हॉट आर द मेन सोर्सेस ऑफ एनर्जी? आपल्याला सोर्सेस ऑफ एनर्जी जर आपण पाहिलं तर कुठले सोर्सेस आहेत? सो कार्बोहायड्रेट्स, दीज आर द मेन सोर्सेस ऑफ एनर्जी. ओके, अँड विच सेल ऑर्गॅनेल गिव्ज अस एनर्जी? तर हेही आपल्याला माहिती आहे, मायटोकॉन्ड्रिया गिव्ज अस एनर्जी. Which food materials do you consume to obtain different types of nutrients? मग त्याच्यामध्ये सिरियल्स आहेत, त्याच्यानंतर पटॅटोज आहेत, कार्बोहायड्रेट्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पल्सेस आहेत, या सगळ्यांचा त्याच्यामध्ये समावेश होतो. हेही आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. अँड देन how much energy is obtained from carbohydrates? So carbohydrates give us energy which is equivalent to 4 kilocalories. किती एनर्जी मिळते आपल्याला कार्बोहायड्रेट्स पासून? 4 किलो कॅलरीज एवढी एनर्जी आपल्याला कार्बोहायड्रेट्स पासून मिळते. आणि हे सगळं मी सांगितल्यानंतर आपल्या क्लासमधली जी विद्यार्थिनी आहे वैष्णवी आळसोंदेकर, त्या विद्यार्थिनीने एक छोटासा व्हिडिओ या म्हणजे डाएट आणि डाएटरी जे कॉन्स्टिट्युएंट्स आहेत त्याच्याशी रिलेटेड छोटासा व्हिडिओ केलेला आहे. तो व्हिडिओ आपण आता इथे पहिल्यांदा पाहूयात आणि नंतर आपण पुढच्या पार्टकडे जाऊयात. ओके. Hello friends, I am Vaishnavi Alchundekar from Vidya Pratishthan Marathi Medium School Baramati. Today I am going to present you an activity of life process which is in our textbook of science part 2. So let's start the activity. So in the activity the first question is, which are the organ systems in our body? And the answer is, there are 11 major organ systems in the human organisms. They are the integumentary, skeletal, muscular, nervous, endocrine, cardiovascular, lymphatic, respiratory, digestive, urinary and
reproductive system. And the second question is, what are the different constituents of food? Here we see the 5 constituents of food. First is proteins. These are required by the muscles, blood, skin, hair, nails, etc. Second is carbohydrates. These provide energy to the body tissues. Third, fats. The vitamins are absorbed, stored, and transported by the fats. Fourth, vitamins. These are responsible for the growth and maintenance of our bodies. And last one, fifth is minerals. Then question number 3 is, what are the main sources of energy? Carbohydrates are the main sources of energy. Example, fruits, milk and honey. Then fourth question is, which cell organelle gives us energy? Mitochondria is the cell organelle. It's called the powerhouse of the cell as they carry out the cellular respiration and generate the energy molecules called ATP or adenosine triphosphate. The fifth question is, which food materials do you consume to obtain different nutrients? There are so many food materials, so I can tell you one by one. So first is milk and eggs. In these food materials, there are vitamin D and protein type nutrient. Second is spinach and leafy vegetables. In these food materials, there are dietary nutrients. Third one, banana. In the banana, there is a calcium. Fourth, nuts. In these nuts, there is a fatty substances and proteins. Fifth one, apple, tomato, and orange. There is present vitamin C nutrient. Sixth one, carrots, papaya, and cabbage. There is present vitamin A nutrient. Seventh one, sweet potatoes and grains. There is carbohydrates. Then question number 6. How much energy is obtained from carbohydrates? Answer is, carbohydrates, proteins and fats supply 90% of the dry weight of the diet and 100% of its energy. All three provide energy measured in calories, but the amount of energy in 1 gram differs 4 calories in a gram of carbohydrate or protein, 9 calories in. So we can complete the activity. I hope you understand this activity. Thank you. तर वैष्णवीने हा जो व्हिडिओ केलेला आहे याच्यामध्ये तिने डाएटमध्ये असणारे जे कॉम्पोनंट्स आहेत ते अगदी थोडक्यामध्ये अगदी छान पद्धतीने तिने ते डिस्कस केलेले आहेत. आणि परत आपण इथे जे फूड कॉम्पोनंट्स आहेत ते डिटेल्समध्ये इथे डिस्कस करणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही या ठिकाणी अशी लक्षात घ्यायची आहे की आपल्या शरीराला बॅलन्स डाएट हे खूप महत्त्वाचं आहे. Balanced diet is very essential for our body, and having a balanced diet leads to proper nutrition. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आपल्याला न्यूट्रिशन जर प्रॉपर मॅनरमध्ये व्हायचं असेल तर बॅलन्स डाएट हे महत्त्वाचं आहे. आणि मग हे बॅलन्स डाएटमध्ये आपल्याला हे माहिती पाहिजे की आपल्या फूडचे कॉम्पोनंट्स कोणते आहेत, कोणते कॉम्पोनंट्स आपल्या फूडचे कॉम्पोनंट्स आपल्याला कुठल्या प्रकारे मदत करतात हे आपल्याला माहिती आहे पाहिजे. आणि म्हणून आपण ही थोडक्यात आपल्याला न्यूट्रिशन ही प्रोसेस अशी सेपरेटली दिलेली नाही आहे. आणि आपल्याला जी सुरुवात आपल्या चॅप्टरची झालेली आहे ती डायरेक्टली रेस्पिरेशनपासून झालेली आहे. पण त्याच्याही आधी आपल्याला फूड कॉम्पोनंट्स, त्याचप्रमाणे आपल्याला ह्या फूड कॉम्पोनंट्सपासून मिळणारं जे न्यूट्रिशन आहे याविषयीची थोडीशी माहिती असणं महत्त्वाचं आहे. म्हणून आपण हे चॅप्टरमध्ये फूड कॉम्पोनंट्स आपण आधी घेत आहोत. ओके, कारण जे रेस्पिरेशन आहे, respiration is a process which gives us energy, and when we get energy only when nutrition is proper nutrition. आणि त्याच्यामुळे आपण पहिल्यांदा न्यूट्रिशनकडे वळणार आहोत आणि मग यामध्ये हाऊ वी आर गेटिंग एनर्जी फ्रॉम डिफरंट टाईप्स ऑफ फूड कॉम्पोनंट्स हे आपण इथे डिस्कस करणार आहोत. तर इथे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की कार्बोहायड्रेट्स, ओके, कार्बोहायड्रेट्स आर द मेन सोर्सेस ऑफ एनर्जी. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे सोर्सेस जे आहेत ते कार्बोहायड्रेट्स. आणि कार्बोहायड्रेट्स कशापासून मिळतात आपल्याला? जे सिरियल्स आहेत, पटॅटोज आहेत, स्वीट पटॅटो असेल,
किंवा सॅगो असेल, ज्याला आपण साबुदाणा म्हणतो, अशा प्रकारच्या कॉन्स्टिट्युएंट्स पासून आपल्याला कार्बोहायड्रेट्स मिळतात. आणि जर हे कार्बोहायड्रेट्स आपल्याला एनर्जी देतात, एनर्जी देत असताना कार्बोहायड्रेट्स दे आर कन्वर्टेड इनटू ग्लुकोज ड्युरिंग द प्रोसेस ऑफ डायजेशन. म्हणजे डायजेशन मध्ये काय होतं, कार्बोहायड्रेट्सचं ग्लुकोजमध्ये कन्व्हर्जन होतं आणि ग्लुकोजचं ऑक्सिडेशन होऊन नंतर मग रेस्पिरेशन प्रोसेस सुरू होते. फक्त आपल्याला इथे आधी हे माहिती पाहिजे की आपल्याला एनर्जी कुठल्या कॉम्पोनंट्स पासून मिळते. अँड न्यूट्रिशन इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड देन ओनली वी आर गोइंग टू प्रोसीड टू रेस्पिरेशन. रेस्पिरेशनकडे आपण नंतर प्रोसीड करणार आहोत. सगळ्यात आधी महत्त्वाचं काय, न्यूट्रिशन. ओके, तर इथे लक्षात घ्यायचं आहे की आपण जे कार्बोहायड्रेट्स घेतो दे आर डायजेस्टेड अँड दे आर कन्वर्टेड इनटू ग्लुकोज. And the extra glucose or the excess of carbohydrates, they are stored in the liver and muscles in the form of glycogen. म्हणजे हे एक्स्ट्रा जे कार्बोहायड्रेट्स आहेत ते आपल्या शरीरामध्ये कुठे स्टोअर होतात, लिव्हर्समध्ये आणि मसल्समध्ये स्टोअर होतात. आणि ज्यावेळी आपण उपवास असतो आपल्याला किंवा घरामध्ये आपल्या आईला वगैरे निरंकार उपवास असतो, त्यावेळेस हे जे ग्लायकोजन असतं ना, हे आपल्याला त्यावेळेस काय देतं, एनर्जी देतं. आपल्याला प्रश्न पडतो कधी कधी की अरे हे दिवसभर उपवास आहे, ह्यांचा उपवास आहे आणि तरी सुद्धा हे एवढी कामं कशी करू शकतात. तर हे जे स्टोर्ड फॉर्म आहे ग्लायकोजनचा, तो स्टोर्ड फॉर्म आहे, तो आपल्याला अशा वेळी एनर्जी देतो. हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि मग पुढे कार्बोहायड्रेट्स पासून एनर्जी मिळते. कार्बोहायड्रेट्स आर द मेन सोर्सेस ऑफ एनर्जी. पण बऱ्याचदा काय होतं, कार्बोहायड्रेट्स जर शरीराला काही प्रमाणामध्ये कार्बोहायड्रेट्स पासून मिळणारी एनर्जी कमी पडायला लागली तर हे काम कोण करतं, प्रोटीन्स करतं. लक्षात घ्या. आणि हे काम प्रोटीन्स करतं. मग आपल्याला हे माहिती पाहिजे की प्रोटीन्स काय आहेत. मग प्रोटीन्स आर द मॅक्रो मॉलिक्युल्स, म्हणजे हे मोठे मॉलिक्युल्स आहेत. आणि अशा पद्धतीने हे जे मोठे मॉलिक्युल्स आहेत, हे मोठे मॉलिक्युल्स किंवा मॅक्रो मॉलिक्युल्स आहेत, हे आपण इथे लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे मॅक्रो मॉलिक्युल्स मीन्स दीज आर व्हेरी लार्ज मॉलिक्युल्स अँड दे आर फॉर्म्ड बाय बॉन्डिंग टुगेदर अमायनो ॲसिड्स. आणि प्रोटीन्सचं फॉर्मेशन कशा पद्धतीने होतं, सेंट्रल डॉग्मा ऑफ लाईफ वगैरे हे आपण स्टडी केलेलं आहे फर्स्ट चॅप्टरमध्ये. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे माहीत आहे की आपण काय करतोय, जे अमायनो ॲसिड्स जे आहेत ते आपल्याला बॉन्डिंग झालं एकमेकांशी. दे आर बॉन्डेड टुगेदर बाय पॉलिपेप्टाइड फॉर्म, बाय पॉलिपेप्टाइड बॉन्ड अँड इन दिस मॅनर प्रोटीन्स आर फॉर्म. यासाठी आपण पहिल्या चॅप्टरमध्ये पूर्ण याचं डिस्कशन झालेलं आहे. ओके. आणि इथे अजून एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती ॲनिमल प्रोटीन्स आर द फर्स्ट क्लास प्रोटीन्स. मग ॲनिमल प्रोटीन्स आर द फर्स्ट क्लास प्रोटीन्स म्हणजे काय की ॲनिमल प्रोटीन्स आहेत की ॲनिमल सोर्सेस जे आहेत, म्हणजे मिल्क असेल, घी आहे किंवा मिल्कपासून बनवण्यात येणारे वेगवेगळे जे प्रॉडक्ट्स आहेत ते प्रॉडक्ट्स आहेत. त्याचप्रमाणे ॲनिमल जे मीट आहे, एग्ज आहेत, असे ॲनिमल ओरिजिन असणारे जे काही फूड कॉम्पोनंट्स आहेत त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे अमायनो ॲसिड्स असतात. त्याला आपण काय म्हणतो, फर्स्ट क्लास प्रोटीन्स असं म्हणतो. म्हणजे अनेक प्रकारचे अमायनो ॲसिड्स आपल्याला मिळतात म्हणून त्याला आपण फर्स्ट क्लास प्रोटीन्स असं म्हणतो. आणि मग आपल्याला एनर्जी किती मिळते आपल्याला प्रोटीन्सपासून, तर ज्या पद्धतीने आपल्याला कार्बोहायड्रेट्सपासून 4 कॅलरीज एनर्जी मिळते त्याच पद्धतीने आपल्याला प्रोटीन्सपासून सुद्धा 4 किलो कॅलरीज, म्हणजे कार्बोहायड्रेट्स आपल्याला 4 किलो कॅलरीज एनर्जी देतात आणि प्रोटीन्स सुद्धा आपल्याला 4 किलो कॅलरीज एनर्जी देतात. हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आणि इथे जसं डायजेशन इथे दिलेलं आहे बघा, एक स्टेटमेंट दिलेलं आहे, अमायनो ॲसिड्स आर ऑब्टेन्ड आफ्टर डायजेशन ऑफ प्रोटीन्स. म्हणजे आपल्याला हे डायजेशन प्रोसेस ही पूर्ण पाठ झालेली आहे. पहिल्यांदा न्यूट्रिशन, नंतर डायजेशन, नंतर रेस्पिरेशन. दीज आर द लिंक्ड प्रोसेसेस. यांची अशा पद्धतीने लिंक आहे. म्हणजे अमायनो ॲसिड्स आर फॉर्म्ड आफ्टर डायजेशन ऑफ प्रोटीन्स. म्हणजे कार्बोहायड्रेट्सचं डायजेशन होतं तर ग्लुकोज तयार होतं, फॅट्सचं डायजेशन होतं तर फॅटी ॲसिड्स तयार होतात, अमायनो ॲसिड्सचं डायजेशन होतं तर अमायनो ॲसिड्स तयार होतात. आणि हे जे अमायनो ॲसिड्स आहेत किंवा फॅटी ॲसिड्स आहेत किंवा ग्लुकोज आहे हे ॲब्झॉर्ब होतात ब्लडमध्ये. लक्षात घ्यायचं आहे, दीज आर इझिली ॲब्झॉर्ब इन द ब्लड अँड दे आर ट्रान्सपोर्टेड टू ईच अँड एव्हरी ऑर्गन अँड द सेल विथ द हेल्प ऑफ सर्क्युलेटरी सिस्टीम. म्हणजे अशा पद्धतीने ह्या वेगवेगळ्या सिस्टीम्स इथे येतात, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि मग हे जे अमायनो ॲसिड्स आहेत वेगवेगळ्या ऑर्गन्सपर्यंत जातात आणि मग आपल्याला कार्बोहायड्रेट्सपासून जर एनर्जी जी आहे ती कमी पडू लागली तर आपल्याला कोण एनर्जी देतं, मग प्रोटीन्स एनर्जी देतात. म्हणजे आपण इथे एनर्जी गिव्हिंग फूड्स इथे आपण डिस्कस करत आहोत.
ओके. सो दीज आर द एनर्जी गिव्हिंग फूड्स. आणि नंतर इथे ही जी वेब डायग्राम आपल्याला दाखवलेली आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रोटीन्स आणि अमायनो ॲसिड्स या ठिकाणी दाखवलेले आहेत. मग स्किनमध्ये असणारे मेलॅनिन आहे, ब्लडमध्ये असणारे जे हिमोग्लोबिन आहे, इट इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर रेस्पिरेशन प्रोसेस. इट परफॉर्म्स द फंक्शन ऑफ ऑक्सिजन कॅरिंग फंक्शन जे आहे ते हिमोग्लोबिन परफॉर्म करतं. त्याचप्रमाणे पिच्युटरी ग्लँड जी आहे, जी आपल्या मेंदूच्या खालच्या भागामध्ये असते, ती पिच्युटरी ग्लँड सुद्धा मागच्या वर्षी आपण हे स्टडी केलेलं आहे. ती ग्लँड वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्स तयार करते आणि वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्स तयार करून त्या वेगवेगळ्या प्रकारच्या हार्मोन्सचं बॅलन्सिंग जे आहे ते पिच्युटरी ग्लँडमुळे होतं. नंतर इथे पॅनक्रियाज दिलेले आहेत. तर पॅनक्रियाज जे आहेत ते सगळ्यात महत्त्वाचं हार्मोन जे तयार करतात ते म्हणजे इन्सुलिन हे हार्मोन तयार करतात. आणि इन्सुलिन कशासाठी आवश्यक आहे, तर इन्सुलिन इट इज इसेन्शियल फॉर द कंट्रोल ऑफ शुगर ऑर द रेग्युलेटिंग द शुगर लेवल इन अवर ब्लड. हे महत्त्वाचं आहे. हे पण एक प्रकारचं हार्मोन आहे. आणि हार्मोन्स आहेत, एन्झाईम्स आहेत. दीज आर जस्ट डिफरंट टाईप्स ऑफ प्रोटीन्स. को एन्झाईम्स असतील, प्रो एन्झाईम आहे. तर हे जे आहे हे एन्झाईम आहे ट्रिप्सिन. ओके, ट्रिप्सिन हे एन्झाईम आहे. आणि ट्रिप्सिन हे एन्झाईम जे तयार होतं ते ट्रिप्सिनोजेन. ओके, ट्रिप्सिनोजेन हे जे हार्मोन आहे याच्यापासून हे ट्रिप्सिन तयार होतं. तर ट्रिप्सिनोजेन हे प्रो एन्झाईम, लक्षात घ्या हा शब्द. ट्रिप्सिनोजेन हे प्रो एन्झाईम आहे जे पॅनक्रियाजमध्ये तयार होतं. आणि पॅनक्रियाजमधून तयार झालेलं हे जे प्रो एन्झाईम आहे, म्हणजे प्रो एन्झाईम कशाला म्हणणार आपण, की जो पार्ट जो आहे, जो कंपाऊंड जो आहे तो नंतर एन्झाईम तयार करणार आहे त्याला आपण प्रो एन्झाईम असं म्हणणार. तर पॅनक्रियाज जे आहे ते ट्रिप्सिनोजेन तयार करतात ज्यापासून ट्रिप्सिन हे तयार होतं. तर अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रोटीन्स, हार्मोन्स, एन्झाईम्स हे आपल्या शरीरामध्ये काम करतात आणि आपल्या शरीराला एनर्जी सुद्धा देण्याचं काम हे प्रोटीन्सचं सुद्धा आहे. म्हणजे कार्बोहायड्रेट्सपासून एनर्जी कमी पडू लागली तर हे काम कोणाला करावं लागतं, प्रोटीन्सला करावं लागतं. म्हणजे प्रोटीन्स मार्फत आपल्याला एनर्जी ही मिळते. म्हणजे जसं आता आपल्या क्लासमध्ये आपण जर एखादा मॉनिटर असेल आणि एखादा आपण उपमॉनिटर केला, त्या पद्धतीनेच आहे की कार्बोहायड्रेट्स आपल्याला एनर्जी देतात. पण कार्बोहायड्रेट्सची एनर्जी जर कमी पडू लागली तर कोण एनर्जी देणार मग आपल्याला, प्रोटीन्स एनर्जी देणार. ॲक्च्युली प्रोटीन्स आर द बॉडी बिल्डिंग युनिट्स. ते बॉडी बिल्डिंग युनिट्स आहेत, ते आपल्या ग्रोथसाठी आवश्यक आहेत. परंतु ज्यावेळी कार्बोहायड्रेट्सचं प्रॉपर फंक्शनिंग होणार नाही किंवा कार्बोहायड्रेट शरीराला कमी पडतील त्यावेळेस एनर्जी सोर्सेस म्हणून कुणाचा वापर होतो, प्रोटीन्सचा वापर होतो. हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आता दुसरं जे आहे थर्ड कंपाऊंड जो आहे तो लिपिड्स. तर लिपिड्सचे अनेक प्रकार आहेत. मग फॅट्स आहेत, फॉस्फोलिपिड्स आहेत. आणि फॅट्सलाच म्हणजे आपण त्या ठिकाणी लिपिड्स किंवा फॅट्स एका अर्थाने जरी घेतला आता तरी चालेल, कारण नंतर आपण 11वी-12वीला जर गेलो तर आपल्याला फॅट्स, लिपिड्सचे अनेक वेगवेगळे प्रकार किंवा फॅट्स याबद्दल आपल्याला एक्स्ट्रा माहिती त्यावेळेस मिळणार आहे. आता फक्त एक लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला लिपिड्सपासून काय मिळतं, तर लिपिड्सपासून आपल्याला फॅटी ॲसिड्स मिळतात. म्हणजे लिपिड्सचं डायजेशन झाल्यानंतर काय तयार होतं, फॅटी ॲसिड्स तयार होतात. लक्षात घ्या. आणि फॅट्सचं डायजेशन झाल्यानंतर काय तयार होतं, फॅटी ॲसिड्स तयार होतात. म्हणजे लिपिड्स आपण फॅट्स म्हणून जरी आता सध्या लक्षात घेतलं तरी चालेल, कारण फॅट्स हा लिपिड्सचा एक टाईप आहे. त्याच्या डिटेल्समध्ये फारसं जाण्याची गरज नाहीये, हे लक्षात घ्यायचंय. तर द सबस्टन्सेस, आता इथे फॅट्स, लिपिड्स कशाला म्हणायचं, सो व्हॉट आर लिपिड्स. ओके, तर ज्यावेळेस फॅटी ॲसिड्स आणि अल्कोहोल यामध्ये केमिकल बॉन्डिंग होतं त्यावेळेस मॉलिक्युल्स तयार होतात आणि हे मॉलिक्युल्स म्हणजे काय आहेत, लिपिड्स आहेत. ओके, आणि जे लिपिड्स आहेत या ठिकाणी इथे जे सेंटेन्स दिलेलं आहे ते आपण पहिल्यांदा वाचूयात. तर डायजेशन ऑफ लिपिड्स consumed by us is nothing but their conversion into fatty acids and alcohols. म्हणजे ज्यावेळेस डायजेशन होतं, आपण लिपिड्स ज्यावेळेस ग्रहण करतो किंवा फॅटी सबस्टन्सेस ज्यावेळेस आपण म्हणजे न्यूट्रिशन म्हणून ते वापरतो आणि ज्यावेळेस त्याचं डायजेशन होतं त्यावेळेस त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये होतं, फॅटी ॲसिड्समध्ये आणि अल्कोहोलमध्ये त्याचं कन्व्हर्जन होतं. फॅट्सचं सुद्धा कन्व्हर्जन फॅटी ॲसिड्समध्ये होतं. डायजेशन प्रोसेसचं एक महत्त्वाची गोष्ट हीच आहे की कार्बोहायड्रेट्स दे आर कन्व्हर्टेड इंटू ग्लुकोज, fats are converted into fatty acids and the proteins are converted into amino acids. मग इथे आपल्याला दुसरा जो प्रकार दाखवलेला आहे म्हणजे हे फॉस्फोलिपिड्स हे एक आहेत. म्हणजे when they are forming compounds with phosphorus they are called as phospholipids and they are very essential for producing plasma membrane. हे आपण इमेजमध्ये पाहणारच आहोत आता लगेचच.
तर हे इमेजमध्ये इथे पाहूयात आपण की कशा पद्धतीने हे आउटर मेम्ब्रेन आहे, म्हणजे सेल मेम्ब्रेन हे बायलेयर इथे लिहिलेलं आहे बघा, फॉस्फोलिपिड बायलेयर. सो दिस इज द आउटर मेम्ब्रेन अँड दिस इज द इनर मेम्ब्रेन. म्हणजे अशा पद्धतीने फॉस्फोलिपिड्सचं बायलेयर तयार झालेलं आहे. आणि इथं हायड्रोफोबिक आणि हायड्रोफिलिक असे शब्द वापरलेले आहेत. तर हायड्रोफोबिक याचा अर्थ काय होतो की दे आर नॉट अट्रॅक्टेड टुवर्ड्स वॉटर, त्याला आपण हायड्रोफोबिक म्हणतो. आणि हायड्रोफिलिक म्हणजे दे हॅव अ अट्रॅक्शन टुवर्ड्स वॉटर. तर हे फारसं काही लक्षात घ्यायची गरज नाहीये, फक्त फॉस्फोलिपिड हे कशा पद्धतीने प्लाझ्मा मेम्ब्रेन तयार करतात, कशा पद्धतीने बायलेयर तयार करतात, त्यासाठी मी ही इमेज पुटअप केलेली आहे. आणि याच्यानंतर परत आपण पहिल्या स्लाइडकडे जाऊयात. तर पहिली स्लाइड जी आहे याच्यामध्ये आपण दाखवलेलं आहे की या ठिकाणी जे फॉस्फोलिपिड्सचं आता आपण पाहिलंच कशा पद्धतीने प्लाझ्मा मेम्ब्रेन तयार होते. आणि हे जे हार्मोन्स आहेत, हे हार्मोन्स सुद्धा आपल्याला फॅटी ॲसिड्समुळे तयार होतात. पहा, हे हार्मोन्स तयार होतात. मग हे प्रोजेस्टेरॉन आहे, इस्ट्रोजेन आहे, हे फिमेल हार्मोन्स आहेत पहा. आणि टेस्टेस्टेरॉन हे मेल हार्मोन आहे. अल्डोस्टेरॉन हे हार्मोन आपल्याला जे किडनीचं प्रॉपर फंक्शनिंग आहे त्याच्यासाठी हे अल्डोस्टेरॉन आहे. आणि नंतर आपण जर पाहिलं तर काही हार्मोन्स हे एक्झॉन्स ऑफ द नर्व सेल्स. एक्झॉन्स हा पार्ट तुम्हाला आठवत असेल, 9वीला झालेला आहे. नर्व सेलची डायग्रॅम आपण बघायची आहे. या ठिकाणी जी 9th स्टँडर्डमध्ये होती आपल्याला ती डायग्रॅम बघायची आहे. तर अनेक फॅटी ॲसिड्स हे आपल्या एक्झॉन्सच्या बाजूने सुद्धा आपल्याला दिसून येतात. त्याचप्रमाणे ॲडिपोज कनेक्टिव्ह टिश्यू जे आहे, म्हणजे ज्या ठिकाणी फॅट्स आणि लिपिड स्टोअर केले जातात, तिथे सुद्धा हे आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला हे लिपिड्सचं जे एक्झिस्टन्स आहे ते एक्झिस्टन्स आपल्याला दिसून येतं. हे या ठिकाणी लक्षात घ्यायचे. आणि हे 2 डायग्रॅम्स आज होमवर्कसाठी तुम्ही एक्झॉन्स बघायचे आहेत नर्व सेल्सचे. काही विद्यार्थी विसरून जातात, त्यामुळे त्यांनी हे पाहायचंय, काही जणांना आठवलंही असेल. आणि ॲडिपोज कनेक्टिव्ह टिश्यू हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायचे आहेत. ह्या डायग्रॅम ज्या 9th स्टँडर्डमध्ये आपल्याला स्टडी केलेल्या आहेत आपण. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात घ्यायची की आपल्याला लिपिड्सपासून जी एनर्जी मिळते, हाऊ मच एनर्जी इज ऑब्टेन्ड फ्रॉम लिपिड्स. सो द एनर्जी विच इज ऑब्टेन्ड फ्रॉम लिपिड्स इट इज 9 किलो कॅलरी पर ग्रॅम. ओके, म्हणजे आपल्याला 1 ग्रॅम लिपिड्सपासनं आपल्याला जास्त एनर्जी मिळते. आणि ती किती आहे? 9 किलो कॅलरीज ही एनर्जी आहे. म्हणजे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की ज्यावेळी आपण जे कुस्तीपटू असतात किंवा जे खेळाडू असतात त्यांच्या आहारामध्ये जे आपण ड्रायफ्रुट्स किंवा जे काही आपण सुकामेवा वगैरे जे काही म्हणतो आपण मराठीमध्ये, याचा समावेश का केला जातो? ओके, why they are given such types of foods, that is the foods which are containing more fatty acids or more fats असणारे फूड्स त्यांना का दिले जातात? तर ह्याच्या मागचं कारण काय आहे? बिकॉज दे आर गिव्हिंग मोर एनर्जी अँड ॲज दे आर स्पोर्ट्स पर्सन्स और ॲज दे आर रिलेटेड टू स्पोर्ट्स दे रिक्वायर मोर अमाऊंट ऑफ एनर्जी. म्हणजे अशा पद्धतीने साध्या साध्या गोष्टी आहेत, त्याच्यावरती थोडासा विचार करत जा. वी गेट 9 किलो कॅलरीज ऑफ एनर्जी फ्रॉम लिपिड्स. ओके, आता हे झाल्यानंतर पुढचं जे आहे ते पुढच्या ह्याच्यामध्ये आपण पुढचा पार्ट पाहणार आहोत, तो म्हणजे विटॅमिन्स. म्हणजे आता आपण एनर्जी गिव्हिंग जे पार्ट्स आहेत फूडचे, एनर्जी गिव्हिंग कॉम्पोनंट्स जे आहेत ते कोणते आहेत? कार्बोहायड्रेट्स आहेत, प्रोटीन्स आहेत आणि फॅट्स आहेत. आणि मग हा जो पुढचा पार्ट आहे तो म्हणजे विटॅमिन्स. तर विटॅमिन्स हा जो शब्द आहे तो लक्षात घ्या, हा 2 वेगवेगळ्या शब्दांपासून बनलेला आहे. आणि हे 2 शब्द कोणते आहेत? सो दीज 2 वर्ड्स आर व्हायटल अमाइन्स. लक्षात घ्या, व्हायटल म्हणजे व्हेरी इम्पॉर्टंट, व्हायटल कॉम्पोनंट्स म्हणजे अतिशय महत्त्वाचे आहेत. विटॅमिन्स हे आपल्या शरीराला खूप कमी प्रमाणात लागतात, पण आपल्याला हे माहिती आहे की दीज आर द डिफरंट टाइप्स ऑफ विटॅमिन्स, A, B, C, D, E अँड K. आणि विटॅमिन्सची जर डेफिशियन्सी झाली आपल्या शरीरामध्ये तर कशा पद्धतीने विटॅमिन ए शी रिलेटेड, बी, सी या सगळ्या विटॅमिनशी रिलेटेड डेफिशियन्सी डिझिजेस आहेत हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. म्हणजे विटॅमिन्स हे जरी आपल्या शरीराला कमी प्रमाणात लागत असतील तरी सुद्धा ते खूप आवश्यक आहेत. They are vital, they are very essential, and therefore this word vitamins, it is derived from 2 different words, that is vital amines. मग हे जे विटॅमिन्स आहेत याचे 2 प्रकार आहेत. कोणते 2 प्रकार आहेत? फॅट सोल्युबल विटॅमिन्स आणि दुसरे प्रकार आहे वॉटर सोल्युबल विटॅमिन्स.
आणि इथे आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, विच आर द फॅट सोल्युबल विटॅमिन्स. इथं आपण लिहिताना लिहायचं आहे फॅट सोल्युबल विटॅमिन्स कोणते आहेत त्यांची नावं लिहायची आहेत. त्याचप्रमाणे जे वॉटर सोल्युबल विटॅमिन्स आहेत, दीज आर द बी अँड द सी विटॅमिन्स. तर अशा पद्धतीने आपण स्वतःच्या नोट्स सुद्धा हे ऐकताना करायच्या आहेत. आणि दुसरी एक गोष्ट महत्त्वाची इथे सांगितलेली आहे की FADH2 आणि NADH2 हे सुद्धा आपल्याला रेस्पिरेशन प्रोसेसचे जे प्रॉडक्ट्स आहेत हे जे मिळतात हे सुद्धा काय आहेत, एक प्रकारचे अमाइड्स आहेत. इथे बघा आपण अमाइड्स दाखवलेले आहेत. सो दीज आर अ टाईप ऑफ अमाइड्स. आणि इथे अमाइड्स आणि अमाइन्स मधला डिफरन्स दाखवण्यासाठी इथे आपण हे दोन ज्या स्लाइड्स आहेत त्या दोन स्लाइड्स आपण इथे दाखवत आहोत. तर अमाइड्स आणि अमाइन्स बायोमॉलिक्युल्स हे तुम्हाला 11वी-12वीला गेल्यानंतर होईल. फक्त आता इथे थोडंसं आपल्याला त्याची रफली एक थोडीशी आयडिया यायला पाहिजे म्हणून निकोटिनामाइड. निकोटिनामाइड म्हणजे काय, हे हा ग्रुप असणारे मॉलिक्युल्स, हा ग्रुप असणारे कंपाऊंड्स म्हणजे निकोटिनामाइड. हा ग्रुप म्हणजे कोणता ग्रुप, अमाइड ग्रुप. आणि अमाइन ग्रुप म्हणजे विटॅमिन्स मध्ये कोणता ग्रुप असतो, अमिनो ग्रुप असतो. हेही या ठिकाणी लक्षात घ्यायचं. म्हणजे हा ग्रुप आहे पहा, विटॅमिन्स मध्ये NH2 आहे आणि अमाइड्स मध्ये अशा प्रकारची रचना आहे. हे या ठिकाणी रफली जरी लक्षात ठेवलं तरी चालेल, कारण 11वी-12वीला हे नुसती तुमची तोंडओळख होण्यासाठी आपण इथे हे दाखवलेलं आहे. ओके, म्हणजे विटॅमिन्स दीज आर ऑल्सो इसेन्शियल इवन इफ दे आर रिक्वायर्ड इन स्मॉल प्रपोर्शन. म्हणजे ते स्मॉल प्रपोर्शन मध्ये लागत असतील तरी सुद्धा ते आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहेत. हे या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. इवन इफ दे आर नॉट एनर्जी गिव्हिंग सोर्सेस, ते एनर्जी गिव्हिंग सोर्सेस जरी नसतील तरी अशा प्रकारच्या रेस्पिरेशन प्रॉडक्ट्स जे आहेत ते प्रॉडक्ट्स ते तयार करतात. आणि हे प्रॉडक्ट जे आहे त्याला काय म्हणतो आपण, फ्लॅव्हिन ॲडेनाइन डायन्यूक्लियोटाइड आणि निकोटिनामाइड ॲडेनाइन डायन्यूक्लियोटाइड. म्हणजे अशा पद्धतीने हे अशा प्रकारचे मॉलिक्युल्स जर रेस्पिरेशन प्रोसेसमध्ये तयार करायचे असतील तर त्याच्यासाठी कोणते विटॅमिन्स लागतात तेही आपल्याला इथे दिलेलं आहे, विटॅमिन B2 आणि विटॅमिन B5. आणि अनेक जे बॉडीमध्ये आपल्या अनेक जे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोसेसेस होतात, जे वेगवेगळ्या प्रकारचे बायोकेमिकल रिॲक्शन्स होतात, ह्या खूप कॉम्प्लिकेटेड असतात. त्यामुळे फक्त एवढं जे आपल्याला आत्ता आहे 10वीला तेवढंच फक्त लक्षात ठेवायचं आहे आणि पुढे 11वी-12वीला गेल्यानंतर आपल्याला पुढचा पार्ट येईल. ठीक आहे. आता याच्यानंतर पुढचा जो कॉम्पोनंट आहे तो म्हणजे वॉटर. तर वॉटर इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट कॉम्पोनंट. किती पाणी आहे या ठिकाणी आपल्या शरीरामध्ये, सेलमध्ये किती वॉटर आहे हे सगळं आपल्याला दिलेलं आहे. हे थोडंसं वाचायचं आहे, वाचण्याचाच हा भाग आहे. आणि जरी आपल्या शरीरामध्ये हे जे स्टेटमेंट आहे हे मी एक्सप्लेन करणार आहे, बघा लक्षात घ्या. फंक्शनिंग ऑफ द सेल्स अँड देअर बाय होल बॉडी डिस्टर्ब्स इवन इफ देर इज अ लिटिल लॉस ऑफ वॉटर फ्रॉम दी बॉडी. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला डायरिया किंवा वॉमिटिंग अशा प्रकारचा त्रास होतो त्यावेळेस आपल्याला हे वॉटरचं महत्त्व लक्षात येतं. बघा अगदी खूप सिव्हिअर डायरिया किंवा सिव्हिअर वॉमिटिंगमध्ये आपल्याला चक्कर वगैरे येते. म्हणजे हे फंक्शनिंग पूर्ण आपल्या शरीराचं कसं बिघडतं असा अनुभव आपण प्रत्येकाने घेतलेला असतो. ओके. आणि शेवटचा जो पार्ट आहे तो पार्ट म्हणजे फायबर्स. आता हे जे फायबर्स आहेत हे फायबर्स आपल्याला कुठून मिळतात, तर हे फायबर्स आपल्याला वैष्णवीने सांगितल्याप्रमाणे जे डायटरी फायबर्स आहेत हे फायबर्स आपल्याला जे काही लिफी व्हेजिटेबल्स आहेत किंवा जे काही फ्रुट्स आहेत यापासून आपल्याला फायबर्स मिळतात. इथे पण पहा दिलेलं आहे सिरियल्स म्हणजे जे काही धान्य आहे, धान्यामध्ये आपण जे चाळतो ना पीठ वगैरे चाळल्यानंतर जो काही राहतो जो भाग त्याला काय म्हणतो आपण, फायबर्स म्हणतो. त्याचप्रमाणे फ्रुट्स आहेत, त्याचप्रमाणे व्हेजिटेबल्स आहेत, यापासून आपल्याला फायबर्स मिळतात. आणि फायबर्स आर इसेन्शियल फॉर द डायजेशन ऑफ फूड अँड द इजेशन ऑफ अनडायजेस्टेड सबस्टन्सेस. म्हणजे आपल्याला साध्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं की ज्याला आपण पोट साफ होणे वगैरे, मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे त्यामुळे त्या भाषेतही मी सांगणार आहे. तर हे लक्षात घ्यायचं आहे की अनडायजेस्टेड फूड जे आहे, फॉर एलिमिनेशन ऑफ द अनडायजेस्टेड फूड, फॉर द रिमूव्हल ऑफ द अनडायजेस्टेड फूड, दीज फायबर्स आर व्हेरी इसेन्शियल. हे फायबर्स हे खूप महत्त्वाचे आहेत, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर पुढचा जो पार्ट आहे त्या पुढच्या पार्टमध्ये आपण हे जे सगळे कॉम्पोनंट्स आहेत ह्या कॉम्पोनंट्सचं जर आपल्याला बॅलन्स्ड प्रपोर्शन असेल आपल्या शरीरामध्ये तर आपल्याला निश्चितच रेस्पिरेशन थ्रू एनर्जी व्यवस्थित प्रमाणामध्ये मिळणार आहे, चांगल्या पद्धतीने ती एनर्जी मिळणार आहे आणि मग आपण इथे रेस्पिरेशन प्रोसेसकडे वळणार आहोत. आता न्यूट्रिशन हा जो पार्ट आहे हा अभ्यासल्यानंतर आपण जो पुढचा महत्त्वाचा पार्ट आहे तो महत्त्वाचा पार्ट म्हणजे
लिव्हिंग ऑर्गॅनिझम अँड एनर्जी प्रोडक्शन, जो ॲक्च्युली पेज नंबर 13 पासून आपल्या सुरू होतो. ओके, तो पार्ट आपण इथे अभ्यासणार आहोत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे आपल्याला डायजेशन, त्याचप्रमाणे रेस्पिरेशन, दीज आर रिलेटेड प्रोसेसेस. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी ज्यावेळेस आपण बायोलॉजीचा स्टडी करतोय त्यावेळेस आपल्याला नुसतं रेस्पिरेशन म्हणजे रेस्पिरेशन नाही किंवा डायजेशन म्हणजे डायजेशन नाही, वी हॅव टू लिंक ऑल दोज थिंग्स इन अ वेल डिफाईन्ड मॅनर. ते आपल्याला लिंक करणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे आपण आता न्यूट्रिशन जे आहे, जे बॅलन्स डाएट किंवा बॅलन्स डाएटचं जे इम्पॉर्टन्स आहे त्याचा अभ्यास केल्यानंतर मग आपण लिव्हिंग ऑर्गॅनिझम अँड एनर्जी प्रोडक्शन या टॉपिककडे वळणार आहोत. तर हे जे आहे याच्यामध्ये आपल्याला एक क्वेश्चन जो विचारलेला आहे, वाय डू प्लेयर्स कन्झ्युम फूड स्टफ्स इन बिटवीन द ब्रेक्स. म्हणजे ज्यावेळेस ब्रेक्स असतात त्यावेळेस ते फूड स्टफ्स का घेतात, तर ॲक्च्युली दे आर नॉट टेकिंग सॉलिड फूड ॲज सच. म्हणजे ज्यावेळेस हे प्लेयर्स जे असतात ते प्लेयर ज्यावेळेस ब्रेक असतो मध्ये, तुम्ही क्रिकेटची मॅच वगैरे पाहता ना, आणि क्रिकेटची मॅच पाहताना तुम्ही पाहिलं असेल की काय करता तुम्ही त्यावेळेस क्रिकेटची मॅच पाहताना, ज्यावेळेस ॲडव्हर्टाईज लागते मध्ये त्यावेळेस ते प्लेयर्स वेगवेगळ्या प्रकारचे ग्लुकोज रिच जे हे असतात ड्रिंक्स असतात किंवा पेय असतात, अशा प्रकारचे पेय ते घेतात. याच्या मागचं कारण काय आहे महत्त्वाचं, बिकॉज दे आर एनर्जी गिव्हिंग. म्हणजे लक्षात घ्या, ज्यावेळेस कार्बोहायड्रेटचं डायजेशन होतं ते ग्लुकोजमध्ये कन्वर्ट होतं आणि आपल्या ब्लडमध्ये हे ग्लुकोज जे आहे ते ॲब्सॉर्ब केलं जातं. तर खेळाडूंना तेवढा वेळ असतो का बाळांनो की आता ह्यांनी जेवायचंय, म्हणजे ते लगेच हा एक 4 ते 5 मिनिटाचा ब्रेक असतो आणि त्या ब्रेकमध्ये त्यांना दे आर टेकिंग द एनर्जी रिच ड्रिंक्स लाईक विच कंटेन ग्लुकोज, यू कॅन से ग्लुकॉन डी और एनी अदर टाइप ऑफ ड्रिंक्स विच यू माइट हॅव सीन इन डिफरंट टाइप्स ऑफ ॲडव्हर्टाइजमेंट्स. म्हणजे हे पण तुम्ही पाहिलं असेल की अशा पद्धतीने हे जे प्लेयर्स आहेत हे ग्लुकोज रिच ड्रिंक्स त्या ठिकाणी घेतात आणि ते लगेच ब्लडमध्ये ॲब्झॉर्ब होऊन त्यांना एनर्जी मिळते. ओके, अँड दिस टाइप ऑफ एनर्जी विच इज ऑब्टेन्ड इन ह्युमन्समध्ये ज्या पद्धतीने एनर्जी मिळते त्या ठिकाणी ऑक्सिजनचा यूज केला जातो. लक्षात घ्या, ऑक्सिजनचा यूज केला जातो आणि याला आपण म्हणतो एरोबिक रेस्पिरेशन. when oxygen is used for oxidation of food and for getting energy, it is called as aerobic respiration, and this energy it is obtained in the form of ATP molecule. ही जी एनर्जी आपल्याला मिळते ती कुठल्या फॉर्म मध्ये मिळते, ATP मॉलिक्यूलच्या फॉर्म मध्ये मिळते, हेही आपण इथे लक्षात घ्यायचं आहे. आणि मग हे जे ऑक्सिडेशन आहे, ऑक्सिडेशन ऑफ ग्लुकोज, इट टेक्स प्लेस इन द सेल, दॅट इज द सायटोप्लाझम ॲज वेल एज मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रियामध्ये सुद्धा हे होतं आणि अशा पद्धतीने आपल्याला ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट हा मॉलिक्यूल मिळतो. इट इज गिव्हिंग अस केमिकल एनर्जी. आणि म्हणून इमिजिएट सोर्स कोणता आहे, ग्लुकोज आहे. एनर्जी देण्यासाठी इमिजिएट सोर्स जो आहे तो ग्लुकोज आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण घरामध्ये सुद्धा आपण पाहिलेलं आहे की एखाद्या व्यक्तीला जर चक्कर आली किंवा एखाद्या व्यक्तीला जर अस्वस्थ काही कारणामुळे विकनेस जाणवला तर आपण लगेच त्याला जे पार्लेजी जे बिस्किट्स वगैरे असतात किंवा लगेच आपण त्यांना साखर किंवा आपल्या घरामध्ये असणारं चॉकलेट वगैरे देतो, कारण त्याच्यामध्ये शुगर असते. आणि ही जी शुगर आहे किंवा हे जे ग्लुकोज आहे इट इज इमिजिएटली प्रोव्हाइडिंग अस एनर्जी. म्हणजे इमिजिएटली ते आपल्याला काय देतात, एनर्जी देतात. आणि हे लिहून घ्यायचं आपण साईड बाय साईड समजून घेता घेता. आणि मग अशा पद्धतीने हे जे डायजेस्टेड फूड आहे, म्हणजे डायजेशन इट इज रिलेटेड टू रेस्पिरेशन, त्यामुळे आपल्याला डायजेशनला पूर्णपणे वगळून चालत नाही, म्हणून इथे आपण डायजेशन घेतलेलं आहे. तर न्यूट्रिशन झाल्यानंतर डायजेशन, ओके, आणि देन रेस्पिरेशन. सो डायजेशन ऑफ फूड it takes place and the digestion of the absorbed food, the digested food, that is the carbohydrates are digested into glucose, the fats are converted into fatty acids, the proteins are converted into amino acids. आणि हे जे absorption आहे फूडचं ते कुठे होतं, स्मॉल इंटेस्टाइन मध्ये होतं. and this absorbed food it is then transported throughout the body to the different cells
बाय द ब्लड अँड दिस फंक्शन इज कॅरिड आउट बाय द सर्क्युलेटरी सिस्टीम. हे जे फंक्शन आहे हे कोणामार्फत केलं जातं? सर्क्युलेटरी सिस्टीम मध्ये मार्फत केलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲसिमिलेशन ही जी प्रोसेस आहे ही पण डायजेशन मधली महत्त्वाची प्रोसेस आहे, की ॲसिमिलेशन मध्ये सगळे जे हे फूड न्यूट्रिएंट्स आहेत, ग्लुकोज जे आहे ते कुठपर्यंत जाऊन पोहोचतं? सेलपर्यंत जाऊन पोहोचतं. त्याला आपण काय म्हणतो? ॲसिमिलेशन म्हणतो. आणि डायजेस्टेड फूड इट कंटेन्स ग्लुकोज अँड फॅटी ॲसिड्स अँड मेनी अदर सिम्पल शुगर्स. म्हणजे डायजेस्टेड फूडमध्ये ग्लुकोज आहे, फॅटी ॲसिड्स आहेत, अमायनो ॲसिड्स आहेत, अनेक प्रकारचे शुगर्स आहेत. अँड दीज आर इज इसेन्शियल फॉर गिव्हिंग अस एनर्जी. म्हणजे हे जे फूड आहे जे वेगवेगळ्या फॉर्म्समध्ये, म्हणजे सिम्पल फॉर्ममध्ये, ग्लुकोजच्या फॉर्ममध्ये, फॅटी ॲसिड्सच्या फॉर्ममध्ये आणि अमायनो ॲसिड्सच्या फॉर्ममध्ये जे त्या सेलपर्यंत पोहोचलेलं असतं ते आपल्याला एनर्जी तर देण्याचं काम करतच आहे, परंतु प्लस इट इज रिस्पॉन्सिबल फॉर द ग्रोथ अँड रिपेअर ऑफ अवर बॉडी. म्हणजे आपले जे आपल्या शरीराचे जे काही सेल्स असतील त्यांची जी काही वेअर अँड टेअर होते किंवा झीज होते ती झीज भरून काढण्यासाठी सुद्धा हे महत्त्वाचं आहे. हे या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आणि नंतर पुढचा जो पार्ट आहे, पुढच्या पार्टमध्ये हे जे पाहायचं आहे की मग हे जे फूड आहे, डायजेस्टेड फूड जे ग्लुकोज आहे ते इट इज सब्जेक्टेड टू ऑक्सिडेशन और इट इज और ऑक्सिडेशन इट इज इन बायोलॉजिकल टर्म्स इट मे बी कॉल्ड एज रेस्पिरेशन. म्हणजे इथून पुढे मग आपला ॲक्च्युअल जो टॉपिक आहे की ज्या ठिकाणी लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स अँड एनर्जी प्रोडक्शन हा टॉपिक आपला सुरू होतो. आणि मग रेस्पिरेशन म्हणजे काय आहे? द प्रोसेस ऑफ रिलीजिंग एनर्जी फ्रॉम फूड इज कॉल्ड रेस्पिरेशन. म्हणजे आपण पुढचा टॉपिक आधी का घेतला? कारण न्यूट्रिशन हा टॉपिक आधी पाहिजे. ठीक आहे, म्हणजे न्यूट्रिशन झाल्यानंतर मग त्याचं डायजेशन होणार आणि मग आपल्याला रेस्पिरेशन थ्रू एनर्जी मिळणार आहे. त्यामुळे आपण सुरुवातीला न्यूट्रिशन, त्यानंतर डायजेशन आणि रेस्पिरेशन. तर डायजेशन आपण डिटेल्समध्ये नाही घेतलं, परंतु आपल्याला हे माहिती पाहिजे की हे पाठच पाहिजे. आपलं काही गोष्टी ज्या आहेत ते पाठ पाहिजेत. म्हणजे कार्बोहायड्रेट्स दे आर कन्वर्टेड इंटू ग्लुकोज, फॅट्स आर कन्वर्टेड इंटू फॅटी ॲसिड्स अँड प्रोटीन्स आर कन्वर्टेड इंटू अमायनो ॲसिड्स. अगदी आपल्याला झोपेतून उठवून जरी विचारलं तरी हे आपल्याला माहिती असलं पाहिजे व्हॉट इज डायजेशन. ओके. आणि मग या ठिकाणी रेस्पिरेशन कशाला म्हणायचं? जसं ही एक डेफिनेशन आहे तशी ही पण एक डेफिनेशन आहे. द प्रोसेस ऑफ रेस्पिरेशन इन्व्हॉल्व्स टेकिंग इन ऑक्सिजन फ्रॉम द एअर इनटू द सेल्स युजिंग इट फॉर रिलीजिंग एनर्जी बाय बर्निंग ऑफ फूड. आता हे मी एका पुस्तकातनं, एका रेफरन्स बुकमधनं घेतलेलं आहे. बर्निंग ऑफ फूड जरी असेल तरी ते पुस्तकामधनं घेतलेलं आहे. इथं ऑक्सिडेशन हा शब्द जरी वापरला तरी चालेल. बर्निंग ऑफ फूड अँड देन एलिमिनेटिंग द वेस्ट प्रॉडक्ट्स इन द फॉर्म ऑफ कार्बन डायऑक्साईड अँड वॉटर. म्हणजे रेस्पिरेशनचे वेस्ट प्रॉडक्ट्स कोणते आहेत? तर कार्बन डायऑक्साईड अँड वॉटर इन द फॉर्म ऑफ वॉटर वेपर. हे महत्वाचं आहे, लक्षात घ्या. वॉटर वेपरच्या फॉर्ममध्ये, नॉट इन द फॉर्म ऑफ ज्याला आपण म्हणतो ना स्प्रिंकल्स, म्हणजे असे काही तुषार वगैरे बाहेर पडत नाहीयेत. इन विच फॉर्म? इन वॉटर वेपर, इन द फॉर्म ऑफ वॉटर वेपर, इन द फॉर्म ऑफ इन द गॅसियस फॉर्म. आणि म्हणून मग या ठिकाणी कार्बन डायऑक्साईड इज रिलीज, वॉटर वेपर इज रिलीज फ्रॉम द बॉडी अँड दीज आर द वेस्ट प्रॉडक्ट्स ऑफ रेस्पिरेशन. हेही आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आणि मग रेस्पिरेशन जी प्रोसेस आहे ती रेस्पिरेशन प्रोसेस त्याच्यामध्ये दोन लेवल्स आहेत. मग ह्या दोन लेवल्स कोणत्या आहेत? सो दिस इज द बॉडी लेवल अँड दिस इज द सेल्युलर लेवल. म्हणजे बॉडी लेवलमध्ये काय होईल की लहानपणापासून तुम्ही जे 5वी, 6वी, 7वीला शिकलात की ब्रीदिंग. ब्रीदिंग म्हणजे काय? टू इनहेल ऑक्सिजन टू गिव्ह आउट कार्बन डायऑक्साईड. दिस इज ब्रीदिंग. आणि ही ब्रीदिंग प्रोसेस म्हणजे सिंपल आहे, वरचेवर चालणारी प्रोसेस आहे. इट इज अ सिंपल प्रोसेस. आणि दुसरी गोष्ट काय आहे? गॅसियस एक्सचेंज टेक्स प्लेस. मग कोणत्या गॅसेसचं एक्सचेंज होतं? विचारा स्वतःला. ऑक्सिजन इज इनहेल्ड, कार्बन डायऑक्साईड इज एक्झेल्ड. त्याच्यानंतर रिदमिक मुवमेंट्स ऑफ द मसल्स अँड स्केलेटन. म्हणजे आपल्या शरीराची हालचाल होते का ज्यावेळेस आपण ब्रीदिंग करतो त्यावेळेस? होते, आपल्याला माहिती आहे. आणि त्याचप्रमाणे इथे सेल्युलर लेवल जे आहे ते सेल्युलर लेवलमध्ये ऑक्सिडेशन ऑफ ग्लुकोज. मग ऑक्सिडेशन ऑफ ग्लुकोजमध्ये ही जी प्रोसेस आहे ही कॉम्प्लेक्स प्रोसेस आहे, ती सेलमध्ये होते. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या केमिकल रिॲक्शन्स इन्व्हॉल्ड असतात आणि एनर्जी रिलीज होते यामध्ये. आणि ही एनर्जी एटीपी फॉर्ममध्ये रिलीज होते, हेही आपण इथे लक्षात घ्यायचं आहे. आणि नंतरचा जो पार्ट आहे
त्यानंतरच्या पार्टमध्ये आपण सेल्युलर रेस्पिरेशन, मग सेल्युलर रेस्पिरेशनचे टाइप्स आहेत 2. मग या ठिकाणी इन द प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन इट इज कॉल्ड ॲज एरोबिक रेस्पिरेशन. व्हेन इट इज टेकिंग प्लेस इन द ॲब्सेन्स ऑफ ऑक्सिजन इट इज कॉल्ड ॲज anaerobic रेस्पिरेशन. म्हणजे एरोबिक रेस्पिरेशन अँड anaerobic रेस्पिरेशन हे 2 प्रकार सेल्युलर रेस्पिरेशनचे आहेत. सेल्युलर रेस्पिरेशन का म्हटलेलं आहे? बिकॉज इट इज टेकिंग प्लेस इन द सेल. आणि या ठिकाणी सेल्युलर रेस्पिरेशन हे महत्वाचं आहे. ओके. आणि व्हॉट इज सेल्युलर रेस्पिरेशन? सो ग्लुकोज विच इज अ टाईप ऑफ कार्बोहायड्रेट. का कार्बोहायड्रेट म्हटलेलं आहे? कारण ग्लुकोजमध्ये कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे कॉम्पोनंट्स आहेत, म्हणून त्याला काय म्हणतो आपण? कार्बोहायड्रेट असं म्हणतो. मग ग्लुकोज विच इज अ टाईप ऑफ कार्बोहायड्रेट इज ऑक्सिडाइज्ड स्टेप बाय स्टेप. लगेच होत नाहीये ही प्रोसेस. इट इज टेकिंग प्लेस इन द फॉर्म ऑफ स्टेप्स इन द सेल्स टू गिव्ह एनर्जी इन द फॉर्म ऑफ ATP. म्हणजे ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेटच्या फॉर्ममध्ये ते आपल्याला एनर्जी देते. आणि दिस प्रोसेस इज कॉल्ड ॲज सेल्युलर रेस्पिरेशन. अतिशय स्टेप वाईज मॅनरमध्ये आपण ही प्रोसेस पाहणार आहोत. आणि इथे अजून एक महत्वाची गोष्ट, द ऑक्सिडेशन ऑफ ग्लुकोज इन द सेल्स इज कॉल्ड ॲज सेल्युलर रेस्पिरेशन. म्हणजे ही दुसरी डेफिनेशन सुद्धा आपण या ठिकाणी देऊ शकतो सेल्युलर रेस्पिरेशनसाठी. म्हणजे आता रेस्पिरेशन जी प्रोसेस आहे ती म्हणजे नेमकी काय आहे? इट इज अ एनर्जी गिव्हिंग प्रोसेस. आणि त्यामुळेच मी प्रत्येक वेळी ज्यावेळी मी हे टॉपिक क्लासरूममध्ये पण शिकवते त्यावेळेस मी मुलांना सांगत असते की मुलांनो, व्यायामाचं खूप जास्त महत्त्व आहे. कारण आपण जे रेस्पिरेशन करतो ते एरोबिक रेस्पिरेशन आहे. आणि एरोबिक रेस्पिरेशन इट इन्व्हॉल्व्स द प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन. एरोबिक रेस्पिरेशनमध्ये ऑक्सिजन इन्व्हॉल्ड आहे. आणि तुम्ही आता जर हे लेक्चर ऐकण्यासाठी बसला असाल तर तुमचे जे ब्रीदिंग प्रोसेस आहे ती अतिशय स्लो आहे. तुमच्या शरीरामध्ये खूप जास्त ऑक्सिजन जात नाहीये, कमी ऑक्सिजन जातोय शरीरामध्ये. आणि ज्यावेळेस तुम्ही एक्सरसाइज करता त्यावेळेस हा ऑक्सिजन जास्त प्रमाणामध्ये शरीरामध्ये जातो, आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये एनर्जी मिळते. आणि त्यामुळे सकाळी एक्सरसाइज करण्याचं महत्त्व हे वेगळं आहे. कारण सकाळी जर आपण एक्सरसाइज केली तर अशा पद्धतीने प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला ऑक्सिजन मिळतो. या ऑक्सिजनमुळे आपल्याला शरीरामध्ये जे एरोबिक रेस्पिरेशन आहे ते होतं. आणि ही जी काही ATP फॉर्ममध्ये मिळालेली एनर्जी आहे ही दिवसभर आपल्याला काम करण्यासाठी, दिवसभर आपल्याला वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये इन्व्हॉल्व्ह होण्यासाठी महत्त्वाची ठरते. हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आता तुम्हाला काही डाऊट्स असतील, काही शंका असतील, जो पार्ट आपण डिस्कस केलेला आहे त्याच्याबद्दल, तर ते डाऊट्स आणि शंका मला विचारायला हरकत नाही. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो सेल्युलर रेस्पिरेशन हा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या स्टेप्स आहेत. आणि ही खूप म्हणजे बायोकेमिस्ट्री आहे याची. आणि केमिस्ट्री जी आहे ही अतिशय सिंपल फॉर्ममध्ये आपल्या पुस्तकामध्ये मांडलेली आहे. एवढी डीपमध्ये नाही आहे. आपण त्या पद्धतीने जाणार आहोत. परंतु थोडंसं या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की हे स्टेप वाईज मॅनरमध्ये आपण पुढचा जो पार्ट स्टडी करणार आहोत हा खूप इम्पॉर्टंट आहे. आजचा पार्ट जो आहे तो तुम्हाला समजला असेलच, हा सिंपल पार्ट होता. आणि पुढचा पार्ट जो आहे तो जर आपल्याला स्टडी करायचा असेल तर आजच्या पार्टचा तुमचा अभ्यास होणं हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुम्हाला डाऊट्स नसतीलच, कारण हा पार्ट जो आहे तो अतिशय सिंपल आहे. असतील तर ते माझ्यापर्यंत पोचवायला हरकत नाही. तर या ठिकाणी आपण पुढच्या सेशनमध्ये सेल्युलर रेस्पिरेशन किंवा हाऊ द लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स दे आर गेटिंग एनर्जी थ्रू डिफरंट स्टेप्स इन सेल्युलर रेस्पिरेशन हे आपण स्टडी करणार आहोत. आणि आजचा पार्ट जो आहे तो सिंपल असल्यामुळे आजचा पार्ट आज आपण लगेच स्टडी करायचा आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे.